हाय स्टूडेंट्स, वेलकम है तुम्हारा ऑल इन वन क्लासेस मध्ये। आज अपन पाहणार बेटा प्रैक्टिस सेट 3.3 मधला क्वेश्चन नंबर सेकंड। बाकीचे एग्जांपल तुम्ही सॉल्व करा, ट्यूशन मध्ये जेव्हा ट्यूशन सुरू होईल बेटा तेव्हा मी परत हे शिकवणार आहे तुम्हाला। आता लक्षात ठेवा, हे क्वेश्चन सॉल्व करताना क्यूब काढताना तुम्हाला फॅक्टरायझेशन मेथड डिव्हिजन मेथड यायला पाहिजे बेटा। मी ज्याप्रमाणे शिकवा लागलो त्याप्रमाणे तुम्ही सॉल्व करा। आता पहा इथे दिलेला आहे क्वेश्चन नंबर सेकंड आहे आणि आपली जी प्रॅक्टिस सेट आहे बेटा, जे प्रॅक्टिस सेट आहे ते प्रॅक्टिस सेट किती आहे बेटा, 3.3 आहे। किती आहे बेटा, 3.3 आहे। क्लास 8 हे कोणता बेटा, क्लास 8 मॅथमॅटिक्स। आता पहा पहिला क्वेश्चन पाहू बेटा, सिम्प्लिफाय। सिम्प्लिफाय करताना याचा अर्थ काय असतो बेटा, इकडे पहा फर्स्ट एक्झाम्पल या लागलो बेटा, मी क्वेश्चन दिलेलं आहे तुम्हाला फर्स्ट। हे पहा, अंडर स्क्वेअर रूट 27 अपॉन 125 आणि इथे दिलेला आहे क्यूब, 3 दिलेला आहे बेटा, इथे क्यूब दिलेला आहे। आता याला सॉल्व करताना कसा सॉल्व करणार आपण, इकडे पहा 27 फॅक्टर पाळा अगोदर। 27 फॅक्टर पाडताना तुम्ही कसं लिहिणार बेटा 27 लक्षात ठेवा। जेव्हा आता एक काम करा बेटा, 27 फॅक्टर पाडू बेटा, 27 अपॉन 125 मी असं लिहून घेतो बेटा। 27 फॅक्टर पाडताना याप्रमाणे पाडायचे बेटा, 27 लिहिले बेटा, 27 कोणत्या टेबलमध्ये, 3 3 9 27, 3 9 27, 9 कोणत्या टेबलमध्ये, 3 टेबलमध्ये येतात बेटा, 3 3 9, परत बेटा 3 1 3। तर बेटा किती आले बेटा, हे जे 27 फॅक्टर कसे आले बेटा, हे पहा हे 27 फॅक्टर आले बेटा, ठीक आहे। तर आपण लिहू शकतो बेटा इथे, इथे लिहू शकतो आपण 3 × 3 × 3 हे अपॉन, आता 125 पाडून घेऊ बेटा, 125 जर 5 डिवाइड केलं बेटा तर 25 येते, 25 येते। 5 याला डिवाइड केल्यानंतर बेटा किती येते, 5 येते, आणि 5 याला डिवाइड केल्यानंतर बेटा 5 1 5। तर बेटा किती आला बेटा, 5 किती वेळाला, 3 वेळा। तर लिहून टाका बेटा 5 × 5 × 5, इथपर्यंत समजलं असेल तुम्हाला बेटा, इथपर्यंत समजलं असेल। याचा अर्थ काय बेटा, याचा अर्थ काय, तर आपण लिहू शकतो बेटा 3 किती वेळा आला बेटा, 1 2 3, तर 3 वेळा आला बेटा 3, तर याच्या डोक्यावर 3 देऊन टाका। अपॉन 5 किती वेळा आला, 3 वेळा, तर बेटा 5 आपण किती लिहिणार बेटा, 5 डोक्यावर पावर देणार क्यूब, ओके बेटा लक्षात ठेवा। इथपर्यंत समजा तुम्हाला, सो दे आर फोर शेवटी आपण म्हणू शकतो बेटा हे अंडर स्क्वेअर क्यूब रूट बेटा 27 अपॉन 125 याचा क्यूब इज इक्वल टू किती आला बेटा आपल्याजवळ अँसर बेटा, अँसर किती आला बेटा, हे 3 वेळा। जेव्हा 3 वेळा येतो आपण याच्यातला काय घेतो बेटा, 1 घेतो, 3 घेतो बेटा, आणि याच्यामधला 1 घेतो बेटा, आपण 5 1 घेतो 5, ओके। अगोदरच काय करायचं, 3 3 पेअर झाली, त्यामधला 1 5 काढायचा, त्यामधला 1 3 3 आलं बेटा 3, याचा आन्सर किती आलेला बेटा आपला, 3 अपॉन 5। क्वेश्चन समजला असेल तुम्हाला, काही प्रॉब्लेम नाही। चला आता सेकंड क्वेश्चन याचा स्क्रीनशॉट घेऊन टाका, न समजला नसेल तर परत मला सांगा बेटा, मी परत समजून सांगतो। आता क्वेश्चन नंबर आपण घेणार आहे बेटा त्यामधला सेकंड, मी तुम्हाला होमवर्कसाठी दुसरी एक्झाम्पल देतो बेटा, ठीक आहे, हे मी सॉल्व करून देतो। क्वेश्चन नंबर आपण घेणार बेटा सेकंड, किती आहे बेटा, क्यूब रूट किती आहे, 16 अपॉन 54 आहे बेटा, हे क्यूब रूट आहे, ओके। आता पहिले 16 फॅक्टर पाडा, 16 फॅक्टर पाडताना 16 तुम्हाला इझी आहे, 2 टेबलमध्ये येतात बेटा, 2 8 16, 8 16, परत 2 डिवाइड करा, 2 4 8, परत 2 डिवाइड करा, कितीला 2, परत 2 डिवाइड करा, 2 1 2, किती वेळ आला बेटा 2 आपल्याजवळ, 2 हाऊ मेनी टाईम आला बेटा, किती वेळ आला, कमीत कमी 1 2 3 4, 4 टाईम आलेला आहे बेटा, हे लक्षात ठेवा। तर आपण एक काम करणार आहे, याला असंच राहू द्या, मी इथे 16 डायरेक्ट फॅक्टर पाडू, आपण कसे पाडणार इकडे पहा, 8 × 16 अपॉन 9 टेबलमध्ये येतात बेटा, 9 पहा फॅक्टर, 54 फॅक्टर काय येईल बेटा, 27 × 2, 27 2 54 बेटा, ठीक आहे, 2 कट झाले, उरले किती बेटा आपले बेटा, 8 अपॉन 27, हे लक्षात ठेवा, 8 अपॉन 27 आले बेटा। आता 8 फॅक्टर पाडायचे आपण, कारण का क्यूब आहे बेटा, इथे क्यूब दिलेला आहे म्हणून आपण हे स्क्वेअर येत होता, क्यूबमध्ये 3 3 यायला पाहिजे बेटा। आता 8 फॅक्टर पाडणार आपण, पहा बेटा 2 जर 8 डिवाइड केलं बेटा तर किती येणार बेटा, 4 जर 2 डिवाइड केलं तर किती येणार बेटा, 2 पहा, 2 1 2, क्यूबमध्ये 3 पेअर बनते लक्षात ठेवा। किती वेळा आला बेटा 8 आपल्याला, 2 × 2 × 2,
पा 2 2 जा 4, 4 2 जा 8। त्यानंतर बेटा आपण घेणार आहे 27 चे फॅक्टर पाडणार बेटा। 27 ची तुम्हाला माहिती आहे 3 च्या टेबलमध्ये 3 9 जा 27, 3 3 जा 9, आणि बेटा 3 3 जा 1, 3 1 जा 3, म्हणजे 3 आले बेटा 3 × 3 × 3। या तीन पेअरमधून आपण एक घेणार आणि यामधून बेटा एक घेणार, तर शेवटी आपल्याजवळ आन्सर किती आला बेटा, क्यूब रूट 16/54 चा क्यूब इज इक्वल टू किती आला, 2/3। हे फायनल आन्सर आहे बेटा आपला, एनी प्रॉब्लम, 2/3 आला बेटा। ठीक आहे, आता शेवटचा एक्झाम्पल यामधला, ये स्क्रीनशॉट घेऊन टाका बेटा। ठीक आहे, आता शेवटचा एक्झाम्पल पहा बेटा, किती आलेलं बेटा, इफ क्यूब रूट 729 इज इक्वल टू 9 देन, हे आपल्याला विचारलेलं आहे बेटा। ठीक आहे, तर आपल्याला दिलेलं आहे बेटा हे 9चा क्यूब किती आहे, 729 आहे बेटा, पण आपल्याला हे दिलेलं आहे, काय दिलेलं आहे बेटा, हे व्हॅल्यू पहा, हे दिलेलं आहे। तर आपण काय करणार, इकडे पहा बेटा, आपल्याला जे दिलेलं आहे ते लिहून टाका अगोदर, क्यूब रूटमध्ये किती बेटा 0.000729, 729 9चा क्यूब हे लक्षात ठेवा बेटा। ठीक आहे, हे दिलेलं आहे आपल्याला बेटा। आता तुम्हाला काय करायचं, इकडे पहा युनिट 10 100,000 10 लॅक 10 लॅक। ओके, तर यामध्ये असे डेसिमल पहा बेटा, 10 लॅकवर या लागला बेटा। ठीक आहे, तर आपण काय करणार, इकडे पहा बेटा, क्यूब रूट असंच लिहिणार बेटा, 729 लिहून टाका बेटा। ओके, डिवायडेड बाय याला किती झिरो लिहिणार, 1 लिहिला बेटा, 1 2 3 4 5 6, किती झिरो लिहिणार तुम्ही बेटा, 1 2 3 4 5 6, 6 झिरो लिहायचे बेटा, 1 2 3 4 5 6 काउंट बेटा, पहा 1 2 3 4 5 6, 6 डेसिमलचे इकडे 6 आहे बेटा, म्हणून 6 झिरो लिहिले, 1 लिहून टाकलं बेटा। आता यामध्ये एक काम करा, 729 ची बेटा आपण हे करणार बेटा, तुम्हाला माहिती आहे 3 ने याला डिवाइड केला बेटा किती येणार बेटा, 3 2 जा 6, किती उरले बेटा, 1, 3 4 जा 12, 9 3 3 जा 9, म्हणजे इथे आपण म्हणू शकतो बेटा, आपण 729ला जर आपण 3 ने डिवाइड केला तर किती आला बेटा, 243 ला आपण परत बेटा कितीने डिवाइड करणार बेटा, 243ला आपण 3 ने डिवाइड करणार, 3 8 जा 24, 3 8 24, 3 खाली गया 3 1 3 81 आला बेटा, 3 ने डिवाइड केल्यानंतर 81 आला, परत 3 ने डिवाइड करा बेटा, 27 येणार बेटा, परत 3 ने डिवाइड करा बेटा, 9 येणार, परत 3 ने डिवाइड करा बेटा, 3 येणार, परत 3 ने डिवाइड करा, 1 येणार, किती कितीची पेअर बनली बेटा, 3 3ची पेअर बनली बेटा। तर इथे आपण म्हणू शकतो बेटा, यामध्ये म्हणू शकतो आपण बेटा 3 × 3 घेणार आपण, याच्यातून 3 घेणार, याच्यातून 3 घेणार, आणि हे बेटा याचे जर फॅक्टर पाडायचे असेल तर 1 2 3, याचा येतो 100, तुम्ही डिवाइड करून पहा बेटा, 2 ने डिवाइड करून पहा बेटा, याचा येते बेटा 100 येते, किती येते बेटा 100 येते, लक्षात ठेवा। याने जर 3 3 9 बेटा जर भाग मल्टिप्लिकेशन केला आपण बेटा, 3 3 9 आणि 100 लक्षात ठेवा बेटा, 9 लिहून टाका बेटा, युनिट 10 100 0 झाला आन्सर बेटा, समजलं बेटा, याचा आन्सर किती आला बेटा आपला, 0.09। आता तुम्ही म्हणणार सर डायरेक्ट तुम्ही कसं लिहिला, बरोबर आहे, तर बेटा याला काय करायचं, इकडे पहा 1 2 3 4 5 6 डिवाइडेड बाय 2, याला जर 2 ने डिवाइड केलं, ठीक आहे, मी ते करून दाखवतो तुम्हाला, वन मिनट, तर याची येणार बेटा आपल्याजवळ बेटा 5 लॅक, किती येणार, याची अर्धी 5 लॅक, फाईव्ह लॅकची अर्धी केली बेटा 2.5 लाख 2,50,000। ओके, परत याला बेटा 2 ने डिवाइड केलं, तुम्ही करा जा 2 2 ने डिवाइड करा, त्यांचे पेअर पाडा बेटा, 100 येते, लक्षात ठेवा। ठीक आहे, तर इथे बेटा हे आन्सर संपलेला आहे, कोणाला काय प्रॉब्लेम असेल तर विचारू शकतात बेटा। आता यामध्ये काही एक्झाम्पल मी तुम्हाला घरी सॉल्व करण्यासाठी देतो बेटा, ठीक काही होमवर्क म्हणून बेटा, होमवर्क पा, काही होमवर्क तुम्हाला देतो बेटा, हे होमवर्क मला सॉल्व करून दाखवा। ठीक आहे,
या जी फैक्टर पाड़ा बेटा सॉरी क्यूब रूट फाइंड करा जी क्यूब रूट फाइंड करा फाइंड क्यूब रूट काय करणार तुम्ही फाइंड क्यूब रूट ओके हे होमवर्क म्हणून बेटा टू हंड्रेड सिक्सटीन दूसरा एग्जांपल घ्या बेटा वन सेवन टू एट तीसरा एग्जांपल घ्या बेटा क्यूब रूट फाइंड करायची याची बेटा फिफ्टीन सिक्स टू फाइव बेटा आणि फोर्थ एग्जांपल घ्या बेटा वन टू फाइव ट्रिपल झिरो ओके हे तुम्हाला होमवर्क दिलेलं आहे बेटा लक्षात ठेवा ठीक आहे हे तर कराच बेटा नो प्रॉब्लेम ठीक आहे आणि क्वेश्चन नंबर सेकंडमध्ये बेटा दुसरा होमवर्क देतो तुम्हाला मी पहिला एक्झाम्पल घ्या इथे क्यूब रूटमध्ये फाईव्ह हंड्रेड ट्वेल्व अपॉन सेवन हंड्रेड ट्वेंटी नाईन दुसरा एक्झाम्पल घ्या बेटा क्यूब रूटमध्ये सिक्स्टी फोर अपॉन थ्री थ्री सेवन फाईव्ह ओके हे दोन हे होमवर्क कम्प्लीट करायचे बेटा आणि मला काय करायचं व्हॉट्सअपवर सेंड करायचा आता चला या तुमच्या पुस्तकाकडे या बेटा तुमची जी पुस्तकं आहे बेटा इकडे पहा आता हे जे लेसन आहे आता यानंतर आपण सुरू करणार आहोत बेटा जे तुमचे याच्यावर आपण अगोदर एक काम करू हे थर्ड लेसन संपलेलं आहे तुमचा थर्ड लेसन संपलेलं आहे तर हे एक्झाम्पल तुम्ही सॉल्व करा बेटा मला सेंड करा सेंड केल्यानंतर तुम्हाला काही प्रॉब्लेम आला असेल बेटा इंडायसिस अँड क्यूब रूटमधले मला नंतर सांगा आता आपण हे घेणार होतो पण हे डायग्रामॅटिक आहे बेटा तर डायग्रामची आपण हे कसं माहिती काय डायग्रामची लेसन आपण नंतर घेऊ या व्यतिरिक्त बेटा मला असा माझा असा विचार आहे का जे आठवा वर्ग आहे हे पहा आठव्या वर्गाचं जे सायन्सचं पुस्तक आहे ओके सायन्सचं पुस्तक आहे बेटा तुमचा तर यामध्ये जे फर्स्ट लेसन आहे तुमचा लिव्हिंग वर्ल्ड अँड क्लासिफिकेशन ओके लिव्हिंग वर्ल्ड अँड क्लासिफिकेशन याला आपण उद्या सुरू करू बेटा याबद्दल ठीक आहे ही माहिती पण अगोदर मॅथमॅटिक्सबद्दल काही प्रॉब्लेम असेल कोणाला तर विचारू शकतात बेटा तुम्ही तुमची कॉमेंट बॉक्समध्ये किती मुलं पाहा लागले त्यांची नाव मला सेंड करा ठीक आहे आणि कोणाला काही प्रॉब्लेम आला असेल परत तर हे एक्झाम्पल सॉल्व करा बेटा आणि एक्झाम्पल सॉल्व केल्यानंतर मला व्हॉट्सअपवर सेंड करा बेटा ठीक आहे आज इतका टॉपिक राहू देऊ उद्या आपण नवीन सायन्सचा लेसन पाहणार बेटा सायन्समध्ये आपण शिकणार आहोत डायग्रामॅटिक बेटा एक लेसन झाल्यानंतर तुम्हाला पी डी एफमध्ये एक टेस्ट येईल बेटा याचा अभ्यास बरोबर करा ते टेस्ट घरी सॉल्व करायची सॉल्व केल्यानंतर मला ते व्हॉट्सअपवर सेंड करायची ठीक आहे ग्रुपमध्ये सेंड करायची सर्वांना माहीत असते मग किती जणं सॉल्व करायला लागले काय करायला लागले बेटा ठीक आहे आजचा इतका टॉपिक राहू देऊ बेटा ठीक आहे गुड बाय टुमारो विल बी मीट बेटा ओके okay?